केंद्र सरकार ने जून महिन्यात कांद्याला जीवनावश्यक यादीतून वगळले आणि तीनच महिन्यात कांदा निर्यात बंद केली आहे। ही निर्यात बंदी त्वरित रद्द करा या मागणीसाठी आज सिडको बस स्थानक परिसरात आम आदमी पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले। केंद्र सरकार ने कांदा निर्यात बंदी केली आहे, त्यामुळे मोठ्या कष्टाने पिकवलेल्या कांद्याचे भाव कोसळले आहेत आणि शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। शेतकऱ्यांवर घोर हा अन्याय होतोय, यासाठी त्वरित कांदा निर्यात बंदी उठवावी या मागणीसाठी आज सिडको बसस्थानक परिसरात आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी काळा दिवसाचे फलक हाती घेऊन तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केलाय। आज आम आदमी पार्टीने पूर्ण देशामध्ये जे केंद्र सरकारने राज्यसभेमध्ये जो बिल पास केलेला आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात, तो बिल असंवैधानिक असल्यामुळे पूर्ण देशामध्ये आम आदमी पार्टी आज आंदोलन करत आहे।